पहा देवी आई सटवीबाई, आज हा 5 दिवसाने वाढ तर हे 5वीचा दिवस आज तुझा साजरा करतोय. आज तुझ्याप्रमाणे तुझी सगळी आखणी केलेली आहे ती मान्य करून घे. पाच वेळा असा करतचा लागता. 5वी कशाला करतात तर पोराचं आरोग्य आणि सुख समृद्धी राहावं त्याच्यासाठी करतात. झाला बाबा, एकदाच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालं. आज 5वं दिवस आणि आपण खय इलो. तुमका नवीन नवीन जागा असताना ना, ह्या माझा माहेर असा हा जा नाला सोपारे का त्याच्या घरी. मी म्हटलं माझ्या माहेरची मजा थोडी घेऊ होई ना, आणि 5वीची पूजा माहेराकच करतात म्हणून इले. आता ही स्नेहा वहिनी, ही शिल्पा वहिनी म्हणजे अंजली, आणि ही माझी भावाची बायको. हा काय नाव आहे तुम्हाला माहिती नसतं, मलाच माहिती आहे, तनुजा. आणि ती माझी बहीण, आणि ही आमची 2 चिल्लर पिल्लर. हा आता ह्यांच्याबरोबर आज आम्ही तुमका दाखवतो 5वीची पूजा कशी करतात. ती माझ्या बाळाच्या आरोग्यासाठी आमच्याकडे केली जातात. दीर्घ आयुष्य सटवी भविष्य लिहितली त्याच्यासाठी. हो, आजच्या दिवशी तिचं मान पूर्वंपार चालत इलेला हा म्हणून. आणि आपल्या हिंदू धर्मात सगळीकडे अशी करतात. वेगवेगळी पद्धत असता पण करण्याची पद्धत पण वेगळी. इथे मोठी पंचायत पण काय होतं आमच्याकडे जी माहितीये? पद्धत आहे ती आज आम्ही तुमका दाखवतो. मोठी पंचायत काय होता माहितीये? आज मी 5वीच्या दिवशी नेमका घरी येईलय. नाहीतर काय जण 5वीच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये असतात. मग त्यांनी काय करायचं, असं 5वीचं मांडून घ्यायचं आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन फक्त वही आणि पेन बाळाच्या बाजू ठेवला तरी चालता. ती पण असता. ती सुद्धा घरी करा. गेल्यावर कधी परत 8-9 करायचं. दिवसांनी पण सोडतात ना डॉक्टर लोकं. तेव्हा पण काय तुम्ही घरी problem? येऊन हा, केला, त्यानंतर पण तुम्ही घरी घरी येऊन करू करा. शकता. पण 5वीची पूजा तुम्ही नक्की करा. नक्की करा. आता करूया व्हिडिओ सुरुवात. होय होय चला. चला. आता ह्या काय करतो आम्ही माहिती आहे, एका धनुकले म्हणतात. आता धनुकले म्हणजे काय, धनुष्यासारखे आकार असतात ना, म्हणून एका धनुकले म्हणतात. आणि ही 5वीसाठी हे धनुकले लागतात. आता हे कशाचे आहेत, वेताची काठी असतात पातळ, आणि हे हिरके पण त्यांनी दिले नव्हतं. आता गावात गावतं हे मुंबईत आपल्या दिल्यानी. आम्ही ह्या सामान सगळा गोरा गांधी काळा गांधी हा ना थैना आणलेला दादरवरना. त्याच्यात आमका बघा कडुलिंबाचो पालो, आंब्याचो टाळो, केळीची पाना, ही सगळी फुला. आणि ह्या 5वीचा सामान मेन, ह्याच्यामध्ये असलेली बाळगुट्टी, त्याच्यामध्ये असलेली सटवी, हळद कुंकू, खण म्हणजे ओटीचं सामान. ह्या बघा हळकूण म्हणजे खारी, ही सगळी अक्रोट, पिस्ता, हळद कुंड, आणि हे लाल धागो, काळो धागो, सटवी मेन लागतली. ही बघा सटवी. आणि ह्या बॉक्स मध्ये असता बाळगुट्टी, ही उकळून भरूची असता, उधळून भरूची असता. पुस्तक पण दिलेलं आहे त्याच्याबरोबर. पुस्तक पण म्हणजे कसे किती महिन्याचं झाल्यावर किती फेरो, कुठली वनस्पती आहे त्याचं सगळ्याचं नाव असता. अशी ही एवढा आम्ही 5वीचा सामान आता या सगळं केळीचं पान आणलं. आणलं. आता काय 5वीचा सामान म्हणजे आज आमच्या बाबूची असा 5वी. आता आम्ही विचारून म्हणजे आई बाबांनी सांगितल्यानी, नातेवाईकांनी केल्यानी, सासू सासऱ्यांनी सांगितल्यानी तशी आम्ही आता ही करतो. फुला ही फुला मेन असत. काय बोलत आहे का, पेंडकुळीची फुला गावात बोलतात. हा ती आम्ही घेऊन येलो. आणि ही बघा ही तार, एका काय लावायचं असतं, धनुकले आणि ही पानाची पाना वरती. अशी लोक कळते. आम्ही तुमका दाखवतलो आता ती कशी 5वीचा जो मान घालणार ना थंय आम्ही पूजा करूची. आमका ही वेताचाच असतं करूचा, पण आमका वेताची काय भेटली नाही काठी, म्हणून आम्ही आता ही रिंग घेतलं. मुंबईत आता अशी तारेची रिंग वापरतो. धनुकले झाले आता 21. आता आम्ही फूल, पान आणि ह्या कडुलिंबाचा पान कसला काजऱ्याचा. तर आता आईन माका झाल्याने ह्या आता पान जा दिल्या ना आमका त्या गोरा गांधीने, तर कसला माहिती नाही, आमका काय एवढा ओळखूक येत नाही. तर आता पान आणि कडुलिंबाचा पान आणि या फूल असा 21 वेळा बांधतलो. 21 बांधतलो. बांधूचा हा या धनुकल्यांबरोबर बांधूचा आक्याक, हे का आक्या म्हणतलो, गोल बांधतो ते का. जास्वंदीचा फूल, काजऱ्याचा पान आणि कडुलिंबाचा पान. या बघा आता 21 करूचे आहेत ना, म्हणून 2 नंबर भावाजी पण मदतीक लागले होते. बघा 21 आता धनुकले झाले. आता हे फुलाबरोबर काजऱ्याचा पान, कडुलिंबाचा पान आणि असं लांबलचक धागो आक्याक असो बांधूचो म्हणून असे करून ठेवतो. कडुलिंबाचा पान, काजऱ्याचा पान आणि फूल एकत्र बांधता. आता काजऱ्याचा पान आता आमका ह्याच्या आवशीन सांगितल्या, तेव्हा नाव आठवत नव्हतं ना, नाही तर मी नेहमीप्रमाणे सांगणार होते. तुमका आठवला असं तर कमेंट मध्ये सांगा. धनुकले झाले 21 बनवून, फुला आणि पाना 21 झाली बांधून. 21 बनवून घेतलं. आणि आता देवाऱ्याच्या खाली पूर्व पश्चिम आम्ही आता आक्या बांधतो.
मग अशी तारेचा आख्या दाखवलं ना त्या आता आख्या बांधून बांधतो घेतलं. त्याका आता आख्या हे धनुकले आणि ती फुलांची बांधून अशी बघा घेतात. असे बांधून घ्यायचे. आता गावी कसा घरा मोठी असतो जागा भरपूर जागा खूप असतात. असतात. होय आता छोट्या छोट्या घरातल्यानी करू कोया म्हणून तर आम्ही थोडा आख्या असा गोलच थैच्या थंय बांधलं. हे धनुकले बांधलं होते मगाशी दाखवलं होतं तुमका आणि ही काजऱ्याची पानं आणि फुलं आणि कडुलिंबाचा पान ह्या हे आता 21 आम्ही असे गोल बांधलं. एक धनुकल्या एक फुलाचा एक धनुकल्या एक फुलाचा. हा सरोजचा मोठा भाऊ आणि बाळाचा मामा मामी रांगोळी काढते. आणि आता 5वीचा कार्यक्रम आहे. 5वी कशाला करतात तर पोराचं आरोग्य आणि सुख समृद्धी राहावं त्याच्यासाठी करतात. मग ती आपली विधी आहे संस्कृतीमध्ये ती करतोय आता. आता आख्या झाला बांधून. आता पेंडकुळीचा मध्येच फुल बांधूचा आख्याच्या मध्ये. हा एवढा योग होया फुल वर खाली बरोबरीला. अजून जरा वर घ्या अजून थोडस. ह्या पेंडकुळीचा फुल आता त्या मधोमध बांधूचा आख्याच्या. हा जाऊ दे खाली अजून. हा आता आख्या पूर्ण तयार झाला फुल पण बांधल्याने. तुमका सगळ्यांका माझी ओळख करून द्यायची गरज नाही. मी आहे बाळाची आई. आज माझ्या बाळासाठी 5वा दिवस आहे त्याच्यामुळे आम्ही 5वीची पूजा योजली आहे. तर जशी आज 6वी येऊन माझ्या बाळाला आशीर्वाद दिला तसं तुम्ही सुद्धा तुमच्या घरून माझ्या बाळासाठी खूप खूप आशीर्वाद पाठवून द्या. रांगोळी मामीन घातल्या ना. आता आम्ही पाट ठेवलो. पाटाखाली स्वस्तिक घातलं आणि त्याच्यावर सूप ठेवलं. सुपामध्ये तांदूळ ठेवलं जसे पण 1.25 शेर. आता आमच्याकडे 1.25 हे होता वाटे 1.25 वाटी घेतलं मोठी आणि त्याच्यावर तांब्या ठेवलं. तांब्याचं त्याच्यात पाणी ह्या आणि ही 5 आंब्याची पानं नारळ आणि हे मी केळीच्या पानाचं असं द्रोण सारखे बनवलंय आणि त्याका मी नथ घातलंय आणि ती नारळावर ठेवतोय. ह्यो बाळू केलेलो. बाळू तर बारशाक 5वीक लागतात. बाळू केलेलो आणि त्याका आता दागिनो गुंडाळूचो तो आता गुंडाळतोय. आज माझ्या बाळाच्या 5वीसाठी काका मामा मामी काकी सगळी आणि आमची छोटी छोटी पोरासुद्धा सगळी जय्यत तयारीक लागली. आणि मी जरा माझी तब्येत थोडी डाऊन आहे म्हणून मी बसून आहे आणि मी मस्त मजा बघते आणि माझं बाळ झोपलो आराम करतं. बाळू का तर दागिनो गुंडाळलं. ह्यो धागो दिल्याने होतो तो पण ठेवलं आणि हे 6वी बरोबर धागे दिल्याने काळे हे बाळा बांधून येत नंतर ही ओटी काढलं. ही बघा खण नारळ हळद कुंकू आणि ह्या खारीक बदाम अक्रोड ह्या सगळ्या ओटीचं सामान आणि ही गुट्टी दिल्याने ती पण ठेवलं. नंतर ही गुट्टी काय देवची नसता ही घेऊची असता. नंतर 5वीच्या पूजेक महत्वाचा असता म्हणजे काय वही आणि पेन. कोरी वही आणि नया पेन म्हणतात ना 6वी तकदीर लिवता म्हणून वहीनी पेन होया. हो. आम्ही आपला लिवलो श्री गणेशायन मा. मराठीचं आई लिवलं इंग्लिशचं ABCD लिवलं. ते का खायचा शिकायचा त्या शिकू देत. ठेवतो ती पण त्याच्याकडे ठेवायची पूजेक. आता आमच्या 5वीचं ह्यो सगळं मांडून झालो. हे दोरे आहेत ते बाबूच्या हातात बांधूचे आहेत आणि ही 6वी बांधूची ही त्यांनी दिलेली ती पण आम्ही ठेवून देतलो. हे बघा हे 5 पानं त्याच्यावर घुगरे आणि पेडो. आता जेव्हा नारळ वाढवतले तेव्हा खोबरा. आता लिंगेश्वराक नारळ ठेवतले आणि गाराणा घातले. आमचे मामा इलेत आणि बाबा सरोजचे. बा देवी आई 6वी बाई आज हा 5 दिवसाने बाळ तर हे 5वीचा दिवस आज तुझा साजरा करतोय. आज तुझ्याप्रमाणे तुझी सगळी आखणी केलेली आहे ती मान्य करून घे. तुझ्या विडा काढलेल्या आहेत. ओटी पण तुझी काढलेली आहे ती मान्य करून घे. या बाळाला उदंड आयुष्य लाभू दे. चांगला मोठा होऊ दे आणि तुझ्या अंगा खांद्यावर खेळून त्याला चांगल्या प्रकारचे उद्योग दे. काय कोणाची वाईट नजर दिले त्या बाळावर आजूबाजूला शेजाऱ्या पाजाऱ्या नातेवाईकांची घरातल्या लोकांची बाहेरच्या लोकांची बुजुर्गांची काय असेल ती सर्व नष्ट करून टाका. निरोगी ठेवा. आरोग्य त्या चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे सीजन घडून आणि त्याचं मोठ्या चांगल्या प्रकारच्या समर्था आणि सजीच तुझी वटी भरलेली आहे ती मान्य करून घे. काय चूकबूक झाली असेल ते क्षमा कर आणि रक्षण कर माझी आई परमेश्वरी. आणि त्याच्याप्रमाणे या लिंगेश्वराला तुला पण नारळ श्रीफळ ठेवलेलं आहे ते मान्य करून घे. काही डाबिडा असेल तिची सगळी दूर करून टाका. कल्याण करा रक्षण करा. सुख समृद्धी आयुष्य आरोग्य धनलब्धी भरपूर द्या. मनातल्या इच्छा करून सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहून मनोकामना पूर्ण करणार. नोकरी धंद्यात यश मिळून दे. कल्याण कर रक्षण कर सदैव असत कर राहू द्या. भूत
त्या पिशाच्या याच्यापासून दूर ठेवा, रक्षण करा, संरक्षण करा आणि सदैव त्याच्या पाठीचे उभं राहून मनोकामना त्या बाळाला निरोगी ठेवा, आरोग्य द्या चांगल्या प्रकारे आणि सदैव त्याची मनोकामना पूर्ण करून सदैव त्याचे काय आहे त्या वेळेचे ते दूर कर आणि जे काय लिहिशील ते चांगलंच सगळं लिहून ठेव माझ्या आई परमेश्वर सोटे माझ्या आई आणि सदैव त्याच्या पाठीचे उभं राहून मनोकामना पूर्ण कर माझ्या अंगा कांद्यावर खेळवून चांगला बोल लहानाचा मोठा कर, चांगला व्यवस्थित सगळं शिक्षण वगैरे चांगल्या प्रकारे घडवणार आणि निरोगी ठेवून आरोग्य चांगल्या प्रकारचं देव माझी आई परमेश्वरी. वाजवायची होता बाबा काय वाजवता, 5वी वाजवता, 5वी वाजवता. शाळा सुटली, शाळा अजून सुरूच नाही झाली आणि मामा शाळा सुटली. 5वी हा जेव्हा दीदी उठतात ना माई तेव्हा बंद कर वाजवता. बघतोय बघतोय इकडे काय बघतो अगं इथे वाजवतोय मामा अगं. हो, काय स्माईल दिली. आता आमची 5वी मामान चांगली गाजवल्यान म्हणजे वाजूक सांगितलं होतं ते का वाजूचाच होता, वाजवल्यान बंद करून सांगायचा लागला. बंद करून सांगायला लागला. बाळ पण उठलो. आता शेवटचा म्हणजे काय, बाळाच्या हातात ही सटवी आणि ते काळे दोरे बांधूचे असतात. हे 11व्या दिवशी परत सोडूचे असतात आणि नये बांधूचे असतात. आता ही उजव्या हातात सटवी बांधताय, नाही तर गळ्यात सुद्धा बांधतात. दोरे बांधते बाळा. तर तनू त्याची मोठी भाऊज आहे, त्याची ओटी भरता, माहेरची ओटी भरूची असता. पटापट पटापट दूध वडा. काय पाळलो ना यार, 5 वेळा असा परतचा लागता. सरूक माहिती नाही मुलगो झालो होतो म्हणून गो म्हणता थोडा हस. पोरग्या हसताला कसा, टाके दुखतात ना, सीझर झाला ना मग कसा हसताला, त्याच्या वाट्याचा आम्ही हसतो. हा आमचे काय ते दात बघा. आता अशा रीतीने आमची ही 5वीची पूजा आम्ही केलं. आमच्या पद्धतीने वाडवडिलांनी सासू सासऱ्याने जशी दाखवलं तशी आम्ही मान घातलो 5वीचो. जसा जमला जसा जमला तसा केलो. चुकला मागला तर सटवा एक आम्ही मामाने सांगितल्याने, चुकला मागला तर पायाखाली घाल आणि काय तर चूकबुक मानून घे. आणि आम्ही पण सांगतो पोरगो आमचो म्हातारो शितारो होऊ दे, चांगलं मोठं होऊ दे, असे भरभरून आशीर्वाद देतो. सटवाई येऊन देतलीच आणि दिल्याने आम्ही देतो. आम्ही मोठी आई, ही छोटी आई आणि ही खरी आई, मधली आई. आता असं मामी हा ही मामी बाळा मावशी बसली. मावशी होती 5 दिवस हॉस्पिटलमध्ये, रात्रीची असायची. म्हणजे एकमेकीन साथ देऊन व्यवस्थित असा. आता सिजर झाल्यावर तुमका पण माहिती असतं त्रास होतात. हो. आता कसा या 5वीचं मान तुमका माहिती नसात तर तुम्ही आमका सांगा, विचारा, आम्ही काय व्हाय आता आणखीन सांगतलो जी आमच्याकडे माहिती असत तशी. पण आमच्याकडे जी पद्धत ती आम्ही केलं. तुमच्याकडे काय नवीन पद्धत असतात ती पण सांगा. चुकला माकला आमचं तुम्ही पण माफ करा. आणि आमचा परब किचन नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, आणि आमचा परब किचन नवीन नवीन व्हिडिओसाठी बघित रवा. बारशाक पण भेटूया तेव्हा. सरप्राईज म्हणजे काय, बाळाचो चेहरो आणि बाळाचं नाव. आता तुमका बारशक. चला धन्यवाद. बाय बाय. बाय बाय.